ना भिजवायचे टेन्शन ना चीक शिजवायचे टेन्शन, फक्त पोहे धुवून लगेच होणारी ही कुरडई, कसलीच मेहनत न करता पटकन ही तयार होते आणि खायलाही स्वादिष्ट लागते। नमस्कार, शारदा किचन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे। हे पहा, आजच्या ह्या कुरड्या काय सुंदर झालेल्या आहेत। या पोह्यापासून तयार झाल्यात आणि ही तळल्याच्या नंतर तिपटीने फुललेली आहे। तर या सोप्या पद्धतीने खुसखुशीत कुरडई कशी बनवायची ते आज आपण पाहूया। पहा, चिवड्याचे पातळ पोहे इथे मी 300 ग्रॅम घेतले आहे। पोहे पातळच घ्यायचे, जाड वापरायचे नाही, म्हणजे कुरडई छान होते। ते चांगले निवडून चाळणीने चाळून स्वच्छ करून घ्यायचे व एका चाळणीत टाकून त्याखाली एक भांडे ठेवून वरून पाणी टाकायचे व ते पाणी सर्व पोह्याला लागेल याची काळजी घ्यायची व जास्तीचे पाणी काढून टाकायचे। चाळण तशीच ठेवून 10 मिनिटे त्यावर झाकण ठेवायचं। 10 मिनिटे झाली आहेत, पाणी पूर्ण निथळले आहे। आता एका परातीत घेऊन ते सर्व एकजीव करून घेत आहे। त्यामध्ये अर्धा चमचा मीठ व किंचित पडखर घालत आहे। हे सर्व पीठ 7 ते 8 मिनिटे चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे व आता एका प्लास्टिकचा पेपर टाकून त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आणि कुरड्या घालून घ्यायच्या। साच्याला मी तेल लावून घेतलं आणि बारीक होलचा आतमध्ये प्लेट लावून घेतलेली आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मी त्यात हे पीठ टाकून घेत आहे आणि कुरड्या पाडून घेत आहे। पहा, काय सुंदर कुरड्या पडत आहे। मला कसलीच मेहनत लागली नाही, खूपच छान एकसारख्या पडत आहे। आता इथे सर्व कुरड्या घालून तयार झालेल्या आहेत। त्या मी 1 दिवस उन्हात आणि 1 दिवस सावलीत वाळवून घेणार आहे। 2 दिवस वाळवल्यावर पहा, कुरडई अशी झाली आहे। 300 ग्रॅम पोह्यामध्ये 20 कुरडई बनून तयार झाली आहे। ती आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे। तेल गरम झाले आहे। पहा, कुरडई तेलात टाकताच कशी फुलून आली आहे, मस्तच। पहा, काय खुसखुशीत व कमी तेलकट झाली आहे, तेही कमी मेहनतीत। तुम्हाला व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेलचे बटन दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ अपलोड केलेले सर्वात पहिले तुम्हाला पाहायला मिळतील। पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद।